पितृभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। प्रारंभकाले निर्मितमस्तु शुभं शोभनमस्तु। इष्टदेवता कुलदेवता सुप्रसन्ना वरदा भवन्तु। सुमुखश्चेकदन्तश्च प्रयोगकरणः तमोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाधिपो हरश्लोकदानः द्वादशेतानि नामानि परे चीनार्थे विद्यार्थे विवाहे च प्रवेशे निर्विधेयः संग्रामेषु कार्येषु विघ्नस्य नायके शुक्लां वरदं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये तमेव सिद्धं पूज्यवयस्वराश्रयैः सर्वविघ्नहस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्ते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति येषां मङ्गलं तेषां हृदिस्थो भगवान् मङ्गलाय तनोभिः। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं तदेव बलं तदेव लक्ष्मीपदे ते गुरुस्मरामि। यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भवति कृपानिधिर्मते मम। सर्वेष्वात्मकार्येषु जयश्री भुवनेश्वराः देवाचरणसिद्धिं ब्रह्मेशानात्मनाः। ॐ श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। ब्रह्मा सरस्वतीभ्यां नमः। वायुभागेभ्यां नमः। उमामहेश्वराभ्यां नमः। शचीभुवनधराभ्यां नमः। मातापितृभ्यो नमः। इष्टदेवताभ्यो नमः। कुलदेवताभ्यो नमः। ग्रामादिदेवताभ्यो नमः। स्थानादिदेवताभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु शुभं शोभनमस्तु। इष्टदेवता कुलदेवता सुप्रसन्ना वरदा भवन्तु। विज्ञानोचित परिपूरितान्तर्बाह्याय कोशं हरितोपलाभं तत्काभयेनं विदिशवकुल गीर्वाणविज्ञानदमानतोऽस्मि। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः। उग्रं वीरं महाविष्णुं दुरन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। कल्याणात्मकाय कामिकार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय नमः। हस्तद्वयेन वदे धारयन्ती सुरया हारमुकुरसंयुक्तां लक्ष्मीदेवीं विचिन्तयेत्। मनोजवं मारुतदेवं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं मानवयुतं श्रीरामदूतं शिरसा नमामि। ब्रह्माण्डात्मकः साक्षात् विष्णुं देवं श्रीहरिः आचार्य श्रीमदाचार्य दयकर्दवा परमात्मा सगळे आमगेले समाजातर्फे विशेष नाव घेऊन हे मंगळूर शहराचे तर्फे सगळे हंगाचे हा समस्त तशीची अर्चकवृंद भजकवृंद आभारवृंद स्त्री पुरुष विशेष नाम संस्थान आराध्य देव रघुपती व्यासरघुपती नरसिंहार्चन सन्निधान साष्टांग वंदन करून घेऊन तशी हंगाचे आराध्य देव दावन शिरो सपरिवार वीर व्यंकटेशाग्रही साष्टांग वंदन करून यति परंपरेचे यतिवरेण्यां सर्व महाचैतन्यां वंदन करून घेऊन प्रातस्मरणीय सगळे आमगे समाजात उद्धार करून अनुग्रह केलं तसले सुधींद्र स्वामीने दिव्य चैतन्य वंदन करताची परमपूज्य काशी मठाधीश संयमींद्र स्वामीने चरणकमलाक सगळे समाजातर्फे सर्व नतमस्तक जाऊन देवाला सन्निधानात भक्तीनं श्रद्धेनं प्रार्थना करून घेताची विशेष जाऊन मनुष्य जन्म सार्थक करचेची एक देवाला अनुग्रहानं देवाला दयेनं जर देवाला अनुग्रह देवाला दया आमगा जन्मजन्मांतरान मिळचे म्हणून जरी विशेष जाऊन एक गुरुले अनुग्रहान कालकालाची आमगे गुरुवर्यान सगळे आमगे समाजा खातीर जाऊन घेऊन आज एक हिमाचल पर्यंत संचार करून थंय मोक्कामुखी वास्तव्य करून घेऊन सगळे आमगे समाजाक उपदेशू तशीच विशेष जाऊन घेऊन अनुग्रह करून उद्धार केल्या प्रकार आमगे सगळे एक समाजात विशेष जाऊन हे मंगळूर शहरात भरती काढ लगाय आमगे एक गुरुवर्या विशेष जाऊन शिले चातुर्मास्य व्रत आचरण जावका तन्निमित्तान आमगे सगळे समाजाक अनुग्रह जावका म्हणून तसली एक कळकळीन करताना हे एक शुभक्रतू नाम संवत्सरात विशेष जाऊन आमगे समाजात पंतु हे पिंडेचे 10 संवत्सर देवालय विशेष जाऊन संस्थान आराध्य देवालय विशेष रूपाने सेवकर्त सर भाग्य देवाने अनुग्रह केलेलं सर चातुर्मास सेवडले पुण्यकाल त्या पुण्यकालात अनेक रूपाने जपतपानुष्ठान ज्ञानयज्ञ तशी तक संगीत सगळे नामसंकीर्तन सकळ केलेलं मात्र तसले जन्मांतरांतून एक पापनाश दत्ता म्हणून तंतु एक विशेष नाव कृष्णान जन्मायले पर्वकालात तुची
हरिवंश आरंभ करून गेलो अनेक रूपाने देवाला नामस्मरण की देवाला कथा चिंतन करतो सगळे भाग्य देवान सगळे आमच्या समाजात या प्रकारात अनुग्रह केलेला सर परमात्मा आईच्या दिवसात गेलो 9 दिवस पर्यंत देवाला सानिध्यात हरिवंश पारायण तशीची भाद्रपद पाट्या दिवस कृष्णपट्टाभिषेक हे सगळे कार्य गौच सर परमात्मा गौत सर कार्य परमात्मा चंदायन करून घेऊ का निर्विघ्नात करून घेऊ का हरिवंश श्रवण केला मात्र जन्मजन्मांतरांत पापनाश दाऊन घेऊन सर्वांक अनुग्रह दत्ता त्या प्रकाराची रामकृष्ण अभिन्न दावश वेदव्यासूची पडतरा वेदव्यास प्रणीतची हरिवंश त्या पठण केला मात्र जन्मजन्मांतरांतून पापनाश दाम विशेषतः नमगेल समाजाक कालकालाची देवालकी धर्माची गुरुवर्यालकी सगळं सेवा करतो सर भाग्य देऊन घेऊन उत्तरोत्तर कल्याण दाव तशी देवान अनुग्रह करता म्हणून देवाला चरण सन्निधानात प्रार्थना करून घेतात परमात्मा इदं फलं मया देव स्थापितं कृतस्तवाय तेन मे सकला भक्तिः भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलोऽस्तु मनोरथाः देवी वाचामदयन्त देवास्तां विश्वरूपां पशवो वदन्ति सा नो इन्द्रेश मोदद्वानां धेनुर्भागस्वान् सुषुवैतो संसृष्टं धर्मयो समानकलसमुद्रतामिश्चोक्यो वेदानादयेष षड्वापरादितासो पगलिलयन्ताम्
सर्वेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः प्रारंभकाले नमस्तु शुभं शोभनमस्तु इष्टदेवता कुलदेवता सुप्रसन्ना वरदा भवन्तु कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः ब्रह्मरुद्रादिवन्द्यं भजे वेङ्कटनायकं निवारयाश्वनिष्टानि साधयिष्टानि माधव हस्तद्वयेन कमले धारयन्तीं स्वलीलया पारणोपरसयुक्तां लक्ष्मीं देवीं विचिन्तये ब्रह्मान्ता गुरवः साक्षादिष्टं देवं श्रीपतिः आचार्य श्रीमदाचार्य संतु मे जन्म जन्मनि दयकर्दवा परमात्मा वीर व्यंकटेश सपरिवार दावणशिले तुगेल सन्निधानात आयचे दिवसाक सगळे आमगेले मंगळूर पेंटेचे धा संस्थातर्फेन विशेष दावन आमगेले समाजातर्फेन सगळे आबाल वृद्ध स्त्री पुरुष आमगेले गुरुपरंपरेचे सर्व यतिवरण्यान आराधन केलं तसले संस्थान आराध्य देव दावन शिलो व्यासर्गपतिक नतमस्तक दावन विशेष दावन तुगेल चरण सन्निधानारी सकड नमस्कार करून घेऊन भक्तीनं श्रद्धेनं प्रार्थना करून घेतात परमात्मा एक जन्मजन्मांतराचे एक सुकृत विशेष दावन तुगेल उपासना आराधना करून घेऊन सगळे पेंट एक विशेष दावन समाजाची बरेपण केलेले क्षेत्र हे म्हणतात ह्या एक क्षेत्रांत कसले एक विशेष रूपारे देवाला आराधना पूजन दल्ले म्हणून दलरी सगळे आमगेला समाजाक बरेपणा कारण म्हणताना भरती काळाला गायत विशेष दावन हंगा संस्थान आराध्य देवाला एक सेवा करतसले एक भाग्य आमगेला पेंट एक गणपदा देवान अनुग्रह करका विशेष दावन आमगेला स्वामेल दलरीची सेवा करतसल भाग्य देव का म्हणून घेऊन प्रार्थना दौर प्रकार कालकालाचरी रथोत्सवा संदर्भाचरी गुरुवर्यानी येऊन पाहून हंगा मोक्काम जाऊन घेऊन रथोत्सवा संदर्भाचरी विशेष रूपार अनुग्रह केला दलदलरीची सगळे संवत्सरांत पुण्यकाल म्हणले दक्षिणायन पुण्यकाल म्हणतची ते चातुर्मास्य व्रतांत अनेक रूपारी जपतपानुष्ठान देवालय नामसंकीर्तन जल निमित्तान सगळं एक समाजात कसलो एक दुरित दोषस त्या निवृत्ती कारण जाता म्हणताना गुरुवर्यान विशेष रूपार हे पेंटेवेर एक अभिमान दवरून घेऊन असं एक चातुर्मास्य पुण्यकालात अनेक रूपारी देवाल सकड आराधन दौका तंतु विशेष दावनो देवाल एक नामसंकीर्तन दौका अनेक रूपारी यज्ञ याग जावका महात्मे ज्ञान प्रसारा कार्यजंदलरीची व्यासप्रणीत दावन शिले भागवत म्हणदायत तशीची रामायणाचे चिंतन म्हणदायत तशी विशेष रूपारी व्यवसायाचे निर्माण केलं तसं त्या महाभारतांतले खिल भाग म्हणतची म्हणतात ते हरिवंश म्हणताना हरिवंश स्मरण केला मात्र आमगेल मुकावेल पिढीगे आमगेल मुकावेल वंशाक कसलो एक दुरित दोष असतले ते सर्व निवृत्ती दावून घेऊन मुखार सुंदावक दलेले चांग संतती सत्संतती आणि आशील संततिक दलदलरीची एक दैविक धार्मिक विषयाचे चांग श्रद्धा भक्ती संस्कार सकड प्राप्ती दत्ता म्हणाल कतिर दावून गुरुवर या नाम अनुग्रह करून मार्गदर्शन केला प्रकार विशेष दावून कालची दिवसा कची सगळेची जगत्या कच अनुग्रह करूच कतिर दावून परमात्मान अवतार घेतील तसले पुण्य पर्वकालो जन्माष्टमीचे पर्वकालो म्हणता आयच्या दिवसाक दलरीची उपवास म्हणताना देवालयाक आराधन करूचक उपवास व्रत आचरण दलदलरीची विशेष पुण्य फल म्हणतात तसले एक पुण्यकालांतू देवालय विशेष रूपारी हरिवंशाचे पारायण करतसले एक भाग्य आमगेल पेंटेक विशेष दावन घेऊन सगळे आमगेल समाजाक देवाल अनुग्रह प्राप्ती दिलेलं असं आईची दिवसा दुखून घेऊन 9 दिवस पर्यंत वेदव्यासाल सन्निधानांतूची ते हरिवंशाचे पारायण तदनंतर सगळेच जगत्याक अनुग्रह केलं तसं त्या कृष्ण परमात्माक पट्टाभिषेको मातने आमगेल वंशांतू कसलो एक दुरित दोष असतला त्या निवृत्ती दावका आम्ही जन्मायतनाचे एक गौडसार ब्राह्मण एक संस्कारवंत विचारवंत आचारवंत सकालारी गायत्री मंत्र उपदेश घेऊन आम्ही अनुष्ठान केलेले म्हणताना त्या ब्राह्मण्य म्हणाल आमगेलंतू स्थिर दावन असुका कसलो एक दोष असतले निवृत्ती दावका म्हणाल खतीर दावन घेऊन अनेक रूपारी जपतपानुष्ठान करून घेऊन गायत्री मंत्राचे हवन दलरी दावतसल यावत्तू कार्य परमात्मान चंदायरी निर्विघ्नारी वैभवार करून घेऊ का त्याचे पुण्य फल कसं नसं सगळे आमगेल समाजाक देवान अनुग्रह करून चलासून देऊ का मात्र एक वीर व्यंकटेशाल सन्निधानात अशी विशेष रूपाने एक हरिवंश श्रवण केला मात्रान आमगेल समाजात कसले एक संतती नातेलेक म्हणून आहेत ना आशील संतती कसलो एक दुःखस म्हणून आहेत ते दुःख कसलं असदलरी परमात्मा निवृत्ती करून चलासून देऊन दैविक धार्मिक विषयाचे चांग श्रद्धा भक्ती असेल तसं ते वंश परमात्मा निरंतर आमगेल समाजाक अनुग्रह करून घेऊन असल एक पर्वकालाची विशेष दावन तुगेल सन्निधानांतो वेदव्यासाल सन्निधानांतो गुरुवर्याल सानिध्यांतो असल एक पर्वकालांतो हरिवंश कथा चिंतन हरिवंशाचे पारायण केलाल मात्रान आमगेल जन्मजन्मांतरांतून दुरित दोष निवृत्ती दावन घेऊन सगळे पेंटेक विशेष दावन आमगेल समाजाक वीर व्यंकटेशाल की गुरुवर्याल की सगळं अनुग्रहान उत्तरोत्तर श्रेय अभिवृद्धी दाल्ल्या म्हणले कीर्ती तू चरणारविंदा काणगे का मुखा सुंदर यावत्तू कार्य परमात्मान चंदायर निर्विघ्नार करून घेऊन पेंटे वैभवा कंचक वण्या पण ध्यानात दिल्या
मुखार सुंदरली तुगेले सन्निधानार संतोषार विशेष रूपार सेवा करतसल भाग्य हे पेंटेचेक विशेष दावन आमगेले समाजाक अनुग्रह कोर बरेपण कोरका म्हणून तुगेले सन्निधानात भक्तेन श्रद्धेन प्रार्थना करून घेता परमात्मा मंगळा प्रवासा वीरवेंकट चंद्र हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र विभवा वैभव व्यास समर्पण राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगी